श्री गणेशाय नमः. हे सर्वाधरा मयुरेश्वरा, सर्वसाक्षी गौरी कुमारा, हे अचिंत्या लंबोदरा, पाहि मा श्री गणपती. तू सकल गणांचा आधी ईश, म्हणून म्हणती गणेश. तू समंत सर्व शास्त्रास, मंगल रूपा भालचंद्रा. हे शारदे वाग्विलासिनी, तू शब्द सृष्टींची स्वामिनी. तुझे अस्तित्व म्हणून व्यवहार चालती जगताचे. तू ग्रंथकाराची देवता, तू भूषण देशांचे सर्वथा. तुझी अवघ्याद अगाध सत्ता, नमो तुझसी जगदंबे. हे पूर्ण ब्रह्मा संत प्रिया, हे सगुण रूपा पंढरी राया. कृपार्णवा परम सदया, पांडुरंगा नरहरे. तू अवघ्याचा सूत्रधार, तुझी व्याप्ती जगभर. अवघी शास्त्रे विचार, करीती तुझ्या स्वरूपाचा. पुस्तक ज्ञानी जे जे कोणी, त्यातून गवससी चक्रपाणी. त्या अवघ्या मूर्खांनी शब्दवाद करावा. तुला जाणती एक संत, बाकीचे होती कुंठित. तुला माझा दंडवत, आदरे हा अष्टांगी. हे पंचवक्ता शंकरा, हे नररुंड मालाधरा, हे निरकंठ दिगंबरा, ओंकार रूपा पशुपते. तुझे नाम ज्याचे ओठी, त्याचे दैन्य जाय उठाउठी. ऐसा आहे धुर्जटी, महिमा तुझ्या नावाचा. तुझ्या चरणा वंदून मी हे स्तोत्र करीतो लेखन. यास करावे सहाय्य पूर्ण, तू सर्वदा नीलकंठा. आता वंदू अत्री सुता, इंदिरा कुलदेवता. श्री तुकारामादी सकल संता, तेवी अवघ्या भाविकासी. जय जयाजी साईनाथा, पतित पावना कृपावंथा. तुझ्या पदी ठेवितो माता, आता अभय असू दे. तू पूर्ण ब्रह्मा सौख्यधामा, तुची विष्णू नरोत्तमा. अर्धांगी ती त्याची उमा, तो कामारी तूच की. तू नृदयधारी परमेश्वर, तू ज्ञान नभीचा दिनकर. तू दयेचा सागर, भवरोगा औषधी तू. तू ही नदीना चिंतामणी, तू तव भक्ता स्वधुरणी. तू बडतियांना भव्यतरणी, तू भीताशी आश्रय. जगाचे आद्य कारण, जे का विमल चैतन्य. ते तुम्हीच आम्हा दयाघन, विश्व हा विलास तुमचाची. आपण जन्मरहित, मृत्यूहीना आपणा प्रत. तेच अखेर कळून येत, पूर्ण विचारे शोधिता. जन्म आणि मरण ही दोन्ही अज्ञानजन. दोहोपासून अलिप्त आपण, मुळीच महाराजा. पाणी झऱ्यात प्रकटले, म्हणून का तेथ पळले. ते पूर्वीच होते पूर्ण भरले, आले मात्र आतुनी. खाचेत आले जीवन, म्हणून लाभले अभिधान. झरा ऐसे तिज लागून, जला भावी खाचची. लागला आणि आटला, हे मुळी न ठावेन जला. काकी जल खाचेला देत नव्हते महत्व मुळी. खाचेसी मात्र अभिमान, जीवनाचा परिपूर्ण. म्हणून ते आटता दारुण, दैन्यावस्था येतिसी. नरदेह ही खाच खरी, शुद्ध चैतन्य विमलवारी. खाचा अनंत होती जरी, तरी न पालटतो याचा. म्हणून अजन्मा आपणा, मी म्हणतसे दयाघणा. अज्ञानकाचा कंदणा, करण्या व्हावे वज्र तुम्ही. ऐशा खाचा आजवर, बहुत आल्या भूमीवर. हल्ली अजून होणार, पुढेही कालावस्थेने. त्या प्रत्येक खाचे प्रत, निराळे नाव रूप मिळत. जेणे करून जगतात, ओळख त्याची पटतसे. आता चैतन्याप्रत, मी तू म्हणणे ना उचित. काकी जेथे न संभवते द्वैत्य, तेची चैतन्य निश्चये. आणि व्याप्ती चैतन्याची, अवघ्या जगा ठाई साची. मग तू या भावनेची, संगत कैशी लागते. जलमेघ गर्भीचे, एकपणे एक साचे. अवतरणे भुवरी होता त्याचे, भेद होती अनेक. जे गोदेच्या पात्रात, ते गोदा म्हणून वाहिले जात. जे पडे कुपात, तेसीन त्याची योग्यता. संत रूप गोदावरी, तेथील तुम्ही आहावारी. आम्ही थिल्लर कूप सरोवरी, म्हणून भेद तुम्हा आम्हा. आम्हा भावया कृतार्थ,
आले पाहिजे तुम्हा प्रत, शरण सर्वदा जोडून हात, काकी पवित्रता तुम्हा ठाई. पात्रामुळे पवित्रता आली गोदासी जलासी सर्वथा, नुसत्या जलात पाहता ते एकपणे एकची. पात्र गोदावरीचे जे का ठरले पवित्र साचे, ते ठरण्यात भूमीचे गुणदोष झाले सहाय्य पहा. मेघगर्भीच्या उदकाला जो भूमी भाग बदलविन भला, त्याच भूमीच्या भागाला गोदा म्हणाले शास्त्र वेत्ते. इतरत्र जे जल पडले त्याने पदगुणा स्वीकारले, रोगी कडू खारट झाले मुळचे गोड असूनी. तैसे गुरुवरा आहे यथ, षड्री पुंचिन घाण जेथ, त्या पवित्र पिंड प्रत संत अभिधान शोभतसे. म्हणून संतती गोदावरी मी म्हणितो साजरी, अवघ्या जीवात आहे खरी आपली श्रेष्ठ योग्यता. जगदारंभापासून गोदा आहेच निर्माण, तोयही भरले परिपूर्ण तुटीन झाली आजवरी. पहा जेव्हा रावणारी येता झाला गोदातिरी, त्यावेळचे तेथील वारी टिके कोठून आजवरी. पात्र मात्र तेच उरले जलसागरा मिळाले, पावित्र कायम राहिले जलपात्राचे आजवरी. प्रत्येक संवत्सरी जुने जाऊन नवे वारी, येत पात्रा भीतरी तोच न्याय तुम्हा ठाया. शतक तेच संवत्सर त्या शतकातील साधूवर, हेच जलना साचार नाना विभूती ह्या लाटा. या संतरूप गोदेसी प्रथम संवत्सरासी, पूर आला निश्चयसी सनक्ष संदनाचा. मागून नारद तुंबर, ध्रुव प्रल्हाद बलिनृपवर, शबरी अंगद वायू कुमर, विदुर गोप गोपिका. ऐसे बहुता जवरी प्रत्येक शतका माझारी, पूर आले वरच्यावरी ते वर्णना शक्य मी. या सांप्रतच्या शतकात संतरूप गोदे प्रत, आपण पूर आलात साईनाथा निश्चये. म्हणून तुमच्या दिव्य चरणा मी करीतो वंदना, महाराज माझ्या दुर्गुणा पाहू नका किमपिही. मी ही नदीन अज्ञानी पातक्यांचा शिखामणी, युक्त अवघ्या कुलक्षकाणी परी अभेर करू नका. लोहांगीचे दोष मनान आणि परीस, गावीच्या लेंड्या ओहोळस गोदान लावी परतवणी. माझ्या मधील अवघी घाण आपल्या कृपा कटाक्षे करुण, करा करा वेगे हरण हीच विनंती दासाची. परिसाचा संग होऊन लोहाचे ते लोहपण, तरी न होय गुरुवरा हरण तरी हिनत्व परिसासी. मला पापी ठेवू नका आपण हिनत्व घेऊ नका, आपण परिसमी लोह देका माझा चाड आपणाते. बालक अपराध सदैव करीते परिन माता रागावते, हे आणून ध्यानाते कृपा प्रसाद करावा. हे साईनाथ सद्गुरु तूच माझा कल्पतरू, भवाब्दीचे भव्य तारू तू अससी निश्चये. तू कामधेनू चिंतामणी, तू ज्ञानदबीचा वासरमणी, तू सद्गुणांची भव्य खाणी अथवा सोपान स्वर्गीचा. हे पुण्यवंता परमपावना, हे शांती मूर्ती आनंद घणा, हे चित स्वरूपा परिपूर्णा, हे भजरहिता ज्ञान सिंधू. हे विज्ञान मूर्ती नरोत्तमा, हे क्षमा शांतीच्या निवासधामा, हे भक्तजनांच्या विश्रामा प्रसिद्ध प्रसिद्ध मजपर्ती. तूच सद्गुरु मच्छिंदर, तूच महात्मा जालंधर, तू निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर कबीर शेखनाथ. तूच बोधला सावता, तूच रामदास तत्वता, तूच तुकाराम साईनाथा, तूच सखा माणिक प्रभू. या आपल्या अवताराची परी आहे अगम्य साची, ओळख आपल्या जातीची होऊन देता कवनाते. कोणी आपणा म्हणती यवण, कोणी म्हणती ब्राह्मण, ऐसी कृष्णा समान लीला आपण मांडिली. श्रीकृष्णास पाहून नाना प्रकारे बदले जन, कोणी म्हणाले दुभूषण, कोणी म्हणाले गुराखी. यशोदा म्हणे सुकुमार बाळ, कंस म्हणे महाकाळ, उद्धव म्हणे प्रेमळ, अर्जुन म्हणे ज्ञान जेठी. तैसे गुरुवरा आपणासी, जे ज्याच्या मानसी योग्य वाटेल निश्चयसी, ते ते तुम्हा म्हणतसे. मशिदा आपले वस्ती स्थान, विंधा वाचून असती काण, फात्याच्या तरा पाहून यवन म्हणणे भाग तुम्हा. तैसी अग्नीची उपासना पाहुणी आपली दया घणा, निश्चय होतसे आमच्या मना की आपण हिंदू म्हणून. परिभेदन हे व्यावहारिक, याते चाहतील तार्किक,
परी जिज्ञासू भाविक त्यान वाटे महत्व त्याचे. आपली आहे बाह्य स्थिती जात गोतना आपणा प्रती, आपण अवघ्याचे गुरुमूर्ती आम्हा आद्य कारण. यवन हिंदूंचे विपट आले म्हणून तदक्य करणार भले, मशीद अग्नीला स्वीकारले लीला भक्तास दावावया. आपण जात गोता तित त्वदस्तु जी का सत, तीच तुम्ही साक्षात तर्कातीत साचकी. तर्क वितर्काचे घोडे चालले की आपणा पुढे, तेथे माझे बापुडे शब्द टिकतील कोठोनी. परी पाहून तुम्हाला मौन ए धरिता मला, काकी शब्द हेच स्तुतीला साहित्य आहेत व्यवहारी. म्हणून शब्दे करून जे जे होईल वर्णन, ते ते सर्वदा करीन आपल्या कृपा प्रसादे. संतांची योग्यता भली देवाहून आगळी, अजादुजास नाही मुळी स्थान जवळ साधूंच्या. हिरण्यकशपू रावणाला देवद्वेषे मृत्यू आला, तैसा एकही नाही घडला प्रकार संत हस्ताने. गोपीचंद देव किरडासी गाडिले जालंधरासी, परित्या महात्म्यासी नाही वाटला विषाद. उलट राजाचा उद्धार केला चिरंजीव करून सोडिला, ऐशा संतांच्या योग्यतेला वर्णन करावे कोठवरी. संत सूर्यनारायण कृपा त्यांची प्रकाशपूर्ण, संत सुखद रोहिणी रमण कौमुदी तित कृपा. संत कस्तुरी सोज्वळ कृपा त्यांची परिमळ, संत इक्षु रसाळ रसनवाळीत्व कृपा. संत सृष्ट दुष्टांप्रती समसमान निश्चिती, उलट पाप्यावरी प्रीती अलोट त्यांची वसतसे. गोदावरी जलात मळकट तेच धुवाया येत, निर्मळ ते राहे संदुकित राहे लांब गोदे पासुनी. जे संदुकेमध्ये बसले तेही वस्त्र एकदा आले, होते धुवावया लागी भले गोदावरीचे पात्रात. येते संदुक वैकुंठ गोदा तुम्ही निष्ठा घाट, जीवात्मे हेच पट षडविकार मळ त्यांचा. तुमच्या पदाचे दर्शन हेच आहे गोदास्थान, अवघ्या मळा ते घालवून पावन करणे समर्था. आम्ही जन हे संसारी मळता हो वरच्यावरी, म्हणून आम्हीच अधिकारी संत दर्शन घेण्यास्तव. गौतमे माझी विपुल नीर आणि धुने मळकट घाटावर, तैसेच पडल्या साचार त्याचे हिनत्व गोदेसी. तुम्ही सजन शीततरुवर आम्ही पांथस्थ साचार, तापत्रयाचा हा प्रखर तापलासे चंडांशू. त्याचा तापापासून सदया करा रक्षण गुरुराया, सत्कृपेची शीतळ छाया आहे आपली लोकोत्तर. वृक्षाखाली बैसोन जरी लागते वरुण ऊन, तरी त्या तरू लागून छाया तरू कोण म्हणे. तुमच्या कृपेवन पाही जगात बरे होणे नाही, अर्जुनाला शेषशाही सखा लादला धर्मास्तव. सुग्रीव कृपेने विभीषणा साधला से राम राणा, संतामुळेच मोठेपणा लाधला श्री हरीसी. ज्याचे वर्णन वेदासी न होय ऐशा भ्रम्यासी, सगुण करुण भूमीसी लाजविले संतानीच. दामाजीने बनविला महार वैकुंठपथी रुक्मिणीवर, चोखोबाने उचलण्या ढोर राबविले त्या जगदात्मया. संत महत्व जाणून पाणी वाही जगत जीवन, संत खरेच यजमान सच्चिदानंद प्रभूचे. फार बोलणे लगे आता तूच आम्हा माता पिता, हे जगुरु साईनाथा शिर्डी ग्राम निवासिया. बाबा तुमच्या लिलेचा कोणा न लगे पाडसाचा, तेथे माझी आर्शवाचा टिकेल सांगा कोठून. जडजीवांच्या उद्धारार्थ आपण आला शिर्डीत, पाणी ओतून पण त्यात दिव्ये तुम्ही जाळले. सवा हात लाकडाची फळी मंचक करून साचिली, आपल्या योग सामर्थ्यांची शक्ती दाविली भक्तजना. वांझपणा कैकांचा तुम्ही केलात हरणसाचा, कित्येकाच्या रोगांचा बिमोड केलात उदिने. वारण्याहिक संकटे तुम्हान काही अशक्य वाटे, पिपिलिकेचे कोठन मोठे ओझे मानी गजपती. असो आता गुरुराया दिनावरी करा दया, मी तुमच्या लागलो पाया मागेन लोटा मजलागी. तुम्ही महाराज राजेश्वर, तुम्ही कुबेरांचे कुबेर, तुम्ही वैद्यांचे वैद्य निर्धार, तुम्हा विनना श्रेष्ठ कोणी. अवतारांचे पूजेस साहित्य आहे विशेष, परी पूजावया तुम्हास जगी पदार्थ न राहिला. पहा सूर्याची घरा
सन दीपावळी आली खरी, परी ती साने साजिरी, करावी कोणत्या द्रव्ये. सागराची शमवावया तहान, जलन महिठाया, वणी लागे शेकावया, अग्नी कोठून द्यावा तरी. जे जे पदार्थ पूजेचे, ते ते तुमच्या आत्म्याचे, अंशी आधीचे असते साचे. श्री समर्थ गुरुराया. ते तत्वदृष्टीचे बोलणे, परीन तैशी झाली म्हणे, बोलिल अनुभवाविने शब्द झाला निरर्थक. व्यावहारिक पूजन जरी तुमचे करू मी सांगा तरी, ते कराया नाही पदरी सामर्थ माझा गुरुराया. बहुतेक करुण कल्पना करीतो तुमच्या पूजना, तेच पूजन दया घणा मान्य कराया दासाचे. आता प्रेमाश्रू करुण तुमचे प्रक्षालितो चरण, सद्भक्तींचे चंदन उगाळीनो लावितो. कफणी शब्दालंकाराची घालितो ही तुम्हासाची, प्रेमभाव या सुमनाची माळा गळ्यात घालितो. धूप कुत्सितपणाचा तुम्हा पुढे जाळीतो साचा, परितो वाईट द्रव्याचा परीने सुटेल घाणत्यासी. सद्गुरुविन इतरत्र जे जे धूप जाळीतात, त्या धूपद्रव्याचा तेथ ऐसा प्रकार होतसे. धूपद्रव्याचा अग्नीचा स्पर्श होताससी साचा, सुवास सद्गुण सद्गुणीचा जात त्याला सोडून. तुमच्या पुढे उलटे होते, घाणते वडी अग्नीत जळते. सद्गुण उरती पाहण्याते अक्षयीचे जगास. मणीचे जळाला कुसितपण, मलरहित होईल मन. गंगेचे गेल्या गढुळपण, मग ती पवित्र सहजती. दीप माया मोहाचा पाजळीतो मी हासाचा, तेने वैराग्य प्रभेचा हो गुरुवरा लाभमसी. शुद्ध निष्ठेचे सिंहासन देतो बसावया कारण, त्याचे करुणिया ग्रहण भक्ती नैवेद्य स्वीकारा. भक्ती नैवेद्य तुम्ही खाणे, तद्रस मला पाजणे. काकी मी तुमचे पाताणे, पयावरी हक्क माझा. मन माझे दक्षिणा ती मी अर्पितो आपणा, जेने नुरेल करतेपणा कशाचाही मजकडे. आता प्रार्थना पूर्वक मात्र घालितो मी दंडवत, ते मान्य हो आपणा प्रत. पुण्य श्लोका साईनाथा.